नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी 2 किलो गाजरं घेतली होती आणि स्वच्छ धुवून खिसून घेतलेत। बघा अशा प्रकारे खिसलेली आहे ती। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये बघा तूप टाकून घेऊया। आता 2 चमचे मी तूप टाकणार आहे आणि तूप जरा गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आता हे आपण खिसलेली गाजरं टाकून घेऊया आणि आता मी ही थोडी थोडी टाकणार आहे, कारण जरा परतलं नाही की बसेल, कारण ही 2 किलो आहेत। मिक्स करून घेऊया। अशा पद्धतीत बघा थोडं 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 टाकून परतून घ्यायचं, म्हणजे जसं आपण हलवलं का नाही तसं ते कमी कमी होत जातात। आता हे मी राहिलेलं पण टाकून घेते ह्याच्यामध्ये, तर एवढंच राहिले बघा। आता हे पण मी परतून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। चांगलं तुपाच्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं। 15 मिनिटं होऊन गेलेत बघा। मी एकसारखं हलवून असं बघा एवढे झालेले आहेत। आता हे 2 किलोचं एवढं झालेलं आहे। तर कमी कमी होत जातं आणि त्या तुपामध्ये जेवढं शक्यतो एवढं परतून घ्यायचं, म्हणजे छान असा हलवा होतो। आता आपल्याला ह्याच्यामध्ये बघा दूध टाकायचं आहे। तर मी दूध घेतलेलं आहे बघा, म्हशीचं दूध, एकदम घट्ट दूध आहे। हे 1 लिटरपेक्षा जास्त आहे, तर आपल्याला ह्यातलं अर्धच दूध टाकायचे। 1.5 लिटर दूध होतं ही, तर मी 1 लिटर दूध टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये। 2 किलोसाठी 1 लिटर जरी टाकलं तरी चालेल, किंवा तुम्हाला कमी पाहिजे असलं तर अर्धा लिटर जरी टाकलं तरी चालेल। तर मी ह्याच्यात अजून एक वस्तू टाकणार आहे लास्टला, त्यामुळे मी 1 लिटर फक्त दूध टाकलेलं आहे। आता हे आपण मीडियम गॅसवर परतून घेऊया जरा। दूध टाकल्यानंतर बघा मी परतून घेतलेलं आहे। पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं चांगलं। आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची, तर साखर तुमच्या गोडीप्रमाणे टाका। आता ही 1 वाटी मी साखर टाकलेली आहे, ही 200 ग्रॅम साखर आहे। आता ही पण आपण मिक्स करायची। साखर मिक्स करून घेतले बघा साखर टाकल्यानंतर। तर असं आपण पहिलं दूध टाकलं तर नंतर साखर तसं जास्त पातळ होतं। तर ह्याच्यावर काय आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाहीये। असंच मीडियम गॅसवर किंवा तुम्ही बारीक गॅसवर जर ह्याला चांगलं शिजून दिलं आणि हे अर्ध झालं पाहिजे। तर ही जेवढं आहे ना ह्याच्यापेक्षा पण अर्ध्यापेक्षा जास्त जरी कमी झालं तर 1 नंबर गाजराचा हलवा होतो, 1 हप्ताभर राहतो। तर ह्याच्यामध्ये आता आपण वेलची जायफळ पूड टाकून घेऊया। तर 5 विलायची आहे ती आणि थोडेसे एकदम जायफळ आहे, ती साखरेमध्ये मी एकदम बारीक करून ठेवलेलं आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। वेलची जायफळ पूड टाकल्यावर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे पूर्णपणे आपल्याला दूध आटवायचे। आता हे मी बारीक गॅसवर ठेवते आणि दूध पूर्ण आटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते। दूध बघा पूर्णपणे आटलेलं आहे। दूध साखर जे आपलं टाकलेलं आहे ना ते पूर्ण आटलेलं आहे। एवढं आटवायचं बघा, बिलकुल त्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे। अशा पद्धतीत करायचं। आणि हे आपलं 2 किलोचं आहे, तर बघा किती थोडा झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे काजू आणि बदाम। ही 10 काजू आहे ती, 10 बदाम आहे ती। पहिलं काय केले ती तव्यावर गरम केले ती आणि नंतर त्याचे थोडेसे तुकडे करून घेतलेले। आता हे मिक्स करून घेते। मिक्स करून घेतलेलं आहे। आता तुम्हाला मी सांगितलेलं एक सिक्रेट टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये। तर ह्या चमच्याच्या मापानं 4 चमचे दूध पावडर आहे। असे मिक्स करायचे पूर्ण। तुम्ही टाकून बघा, छान लागतं। जरी तुम्ही दूध पावडर जाग्यावर जरी पनीर खिसून टाकला तरी पण चालेल। आता हे पण मिक्स करून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा मिक्स करून घ्यायचं। जर तुम्हाला खाव्याच्या वगैरे जर गाजराचा हलवा पाहिजे असेल ना तर त्याची सगळ्यांची लिंक मी ह्याच्या खाली देते, तुम्ही बघा। आता हे चांगलं मिक्स करायचं, त्यामुळे काय होतं 1 नंबर चव येते। तुम्ही करून बघा। दूध पावडर टाकल्या 2 मिनटं बघा एकसारखं मी परतून घेतलेलं आहे। अजून थोड्या वेळ आपण एकसारखं परतून घेऊया। 2 ते 3 मिनटं बघा एकसारखं मी परतून घेतलेलं आहे चांगलं। तर बघा अशा पद्धतीमध्ये आपला गाजराचा हलवा झालेला आहे। ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।